गेल्या काही वर्षात ग्रीन टीचं जे म्हणजे फॅड झालंय की म्हणजे वजन कमी करायला पण ग्रीन टी पितात आणि शुगर कमी करायला पण ग्रीन टी पितात आणि सगळ्यालाच म्हणजे असं. तर मेथीचा ठेपला किंवा थालीपीठ जर खाते तर त्याच्यातनं जे मला आयर्न मिळणार आहे, तर त्या आयर्नला हे जे चहातले जे टॅनिन्स असतात तर ते धरून ठेवतात. ते त्याला म्हणतात तुला नाही जाऊ देणार मी जर सकाळी 8 वाजता कॉफी प्यायली आहे तर त्याच्यातली निम्म कॅफीन जे आहे ते रात्रीच्या 8 पर्यंत माझ्या सिस्टममध्ये राहतं. नमस्कार, मी अमिता. मी ऐश्वर्या. वेलकम टू तुमचं आणि आमचं सेम असतं पॉडकास्ट. पावसाळा आलाय आता. आमच्या घरी दिवसातनं पाऊस आहे म्हणून, नुसतं पाऊस आहे म्हणून दिवसातनं 5 ते 6 वेळा सकाळी म्हणजे दुपारपर्यंत आणि परत संध्याकाळी 3 ते 4 वेळा चहा बनतो. आलं वगैरे सगळं घालून. तर मग चांगलं काय हे? चांगलं काय विचारते म्हणजेच माहिती आहे ना की नाही नसेल जरा एवढं चांगलं हे. मग चहा पिण्यात असा काही म्हणजे चहा काही असा प्रॉब्लेमॅटिक आहे असं नाहीये. पण एक तर आणि पावसाच्या सीझनमध्ये किंवा असं छान वावा यात तलफ लागली म्हणून वगैरे जेव्हा चहा पित असतात तर तेव्हा बरेचदा त्याच्याबरोबर अजून पण काही काही खाल्लं जातं. म्हणजे आता चहा आणि भजी, कांदा भजी किंवा असं जे होतं तर दॅट बिकम्स प्रॉब्लेमॅटिक. पण फक्त चहाचा जरी आपण विचार केला तर 5-6 वेळा जेव्हा मी दिवसातनं चहा पिते तर तेव्हा 2 गोष्टी होत असतात. एक म्हणजे की चहा मुळात ॲसिडिक पदार्थ असल्यामुळे आणि बरेचदा लोकं खाण्याच्या ऐवजी चहा पितात. मग तसं केल्यामुळे मग तुमची ॲसिडिटी जी आहे ती अजून वाढते. बिकॉज इट ॲड्स टू द म्हणजे म्हणजे असं आगीत तेल ओतल्या असं होतं त्याला. आणि दुसरं म्हणजे काय होतं की जर आपण 5-6 वेळा जर चहा आपण पितोय, तर मग तुम्ही जे काही दुसरं खाणार आहात त्याच्या बरोबर किंवा त्याच्या लगेच नंतर म्हणजे चहा पिऊन झाल्यावर जर तुम्ही नाश्ता करणार आहे किंवा एनी फूड दॅट यू आर ईटिंग त्यातलं जे आयर्न आहे तुम्हाला जे मिळत असतं तर ते मग त्याचं ॲब्झॉर्प्शन कमी होतं. तर म्हणून 2 जागी त्याच्यात जरा आपल्याला नुकसान म्हणता येईल की तब्येतीला. आणि तिसरं म्हणजे की जर तुम्ही आता साखरेवाला जर चहा पीत असाल आणि जर एखाद्याला डायबिटीज आहे किंवा एखाद्याला जरा शुगर प्री डायबिटीज आहे, मॅनेज करायचं आहे किंवा वजन कमी करू इच्छित आहेत, तर मग अशा वेळी तुम्ही 5-6 वेळा साखरेवाला चहा प्यायला तर उगीच तेवढी 5-6 चमचे कमीत कमी तेवढी तरी साखर जातेच ना तुमच्या पोटात. तर विच इज एम्प्टी कॅलरीज अगेन. तर त्यामुळे तेवढ्या याची गरज नसते. एखाद्याला अगदी प्यायचंच आहे म्हणजे आता चहा म्हणजे हवाच आहे असं एखाद्याला, तर मग ते काय करू शकतात, की हल्ली आता अगदी छोटे कप मिळतात बघ चहाचे, तर तसे आपण जर म्हणजे टपरीवर गेल्यावर जे ज्याला कटिंग काय मिनी कटिंगच झालंय हल्ली, तर तसं जेवढं पिताय असं ते जरी प्यायलात तरी ठीक आहे. बट अगेन लक्षात ठेवा, की ते तुम्ही कुठल्या खाण्याच्या पदार्थाबरोबर नाही घेत मग क्वांटिटी कमी ठेवा. प्रत्येक वेळी असं एवढा असा मग भरून चहा प्यायची आहे वगैरे असं अजिबात गरज नाहीये. दॅट इज ॲब्सोल्युटली नॉट ओके. आणि ॲक्चुअली तुम्ही म्हणलात तसं की ॲसिडिटी, चहा आणि ॲसिडिटी म्हणजे चहामुळे ॲसिडिटी होते. तर माझ्या बाबांना पण डॉक्टरांनी सांगितलं होतं, मला आठवतं, की सकाळी उठल्या-उठल्या चहा पिऊ नका. पण मग आता बाबा काय करतात, की सकाळी उठल्यावर 2 ग्लास पाणी पितात आणि मग चहा घेतात. तर मग म्हणजे हे चांगलं आहे का? म्हणजे का की सकाळी उठल्या-उठल्या चहा नाही प्यायचा असं म्हणून? मग उठल्या-उठल्या आधी जर तुम्ही पाणी प्यायलात तर एनिवे तुम्हाला नंबर 2 ला पटकन लागणार आहे. मग तसं जर झालं तर एक्सेसिव्ह जर काही ॲसिड म्हणजे असं रिफ्लक्स सारखा जरी तुम्हाला त्रास होत असेल, की ॲसिडिटीचा उठल्या-उठल्या काहींना ॲसिडिटीचा त्रास होतो. तर त्याच्यात मग पोट जरा साफ झाल्यावर तुम्हाला एनिवे थोडी रिलीफ येतं. मग त्यानंतर तुम्ही मग चहा प्यायला तर देन दॅट बिकम्स लाइक ओके, की मग आणि मग असं वाटू शकतं, की आपल्याला की आपण ते पाणी प्यायलोय म्हणून आपलं ते ॲसिड जे आहे ते निघून गेलं. तर निघून जातं येस, कारण तुम्हाला जर टॉयलेटला जायला लागत असेल त्यानंतर तर. पण अदरवाईज जर तुम्हाला ॲसिडिटीचा एवढा त्रास होत असेल तर उठल्यावर आधी तुम्ही काहीतरी खायला पाहिजे. आम्ही ॲसिडिटीवर जो एपिसोड शूट केला आहे तो बघू शकता तुम्ही. इथे आम्ही लिंक दिली आहे त्याची. तर मग त्याच्यात अजून जास्त डिटेल्स एक्सप्लेन केल्यात, की ॲसिडिटी जर असेल तर ती कशी मॅनेज करायची. पण मुळात जर तुम्हाला ॲसिडिटी असेल तर तुम्ही तेव्हा खाणं गरजेचं असतं काहीतरी आणि मग त्यानंतर चहा जे काही कॉफी जे काही पिताय ते करू शकता. पावसात नुसता चहा नाही, तर त्याच्यात आलं, गवती चहा, पुदिना असंही घालतात आमच्याकडे. तर हे म्हणजे मी ऐकलं होतं, माझी आजी म्हणते, की हे सर्दी, खोकला वगैरे पण कमी करायला हेल्प करतं. तर मग चहात हे सगळं घातलेलं चांगलं का?
चहात बघ आलं किंवा पुदिना, गवती चहा हे जे सगळं आपण घालतो चहात, तर त्याच्यात ते अडॅप्टोजेन्स म्हणतात त्याला. अडॅप्टोजेन्स म्हणजे काय, की त्याच्यात असे काही ॲक्टिव्ह कंपाउंड्स असतात, की ज्याच्यामुळे आपल्याला एक विशिष्ट काहीतरी बेनिफिट किंवा काहीतरी त्याचा इफेक्ट आपल्याला जाणवतो. जसं जर आपल्याला सर्दी किंवा असं खवखवत असेल आणि तेव्हा आपण आलं घातलेला जर चहा प्यायलो, तर तेवढ्यापुरतं असं इथे गरम-गरम चांगलं वाटतं. कारण आल्याचा रस हा जो असतो तो मुळात असा घसा गरम करणारा असा असतो. तसंच गवती चहाचं पण आहे. तर गवती चहा पण जरी तुम्ही घालून प्यायलात त्याच्यात तरी त्यांनी काही म्हणजे गवती चहाचे जे एक्स्ट्रॅक्ट्स असतात तर त्याच्यातनं म्हणजे ओव्हरऑल सोरनेस किंवा म्हणजे सोर थ्रोट वगैरे जर असेल किंवा जरा डायजेशन थोडंसं इम्प्रूव्ह होणं असं पण बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकतात. पण ते बेनिफिट्स मिळवण्यासाठी मी 5-6 कप चहा प्यायचा का? तर नो. द आन्सर टू दॅट इज नाही. पण जर मी 2 कप चहा पिते आणि त्याच्यात मी हे जर घालून पितीये किंवा अ, पुदिना घाला का आलं घाला की गवती चहा घाला का काही पण घालून चहाचा मसाला घालतात. तर तसं जर घालून पीत असेल तरी काही हरकत काही नाही. चव येते वेगळी त्याच्याने दॅट्स ऑल. आपला जो मसाला चहा असतो, जो आपण बनवतो तो आणि एक इंग्लिश ब्रेकफास्ट टी असं पण काहीतरी मिळतं. तर दोघांमध्ये काय फरक आहे? कुठला असा चांगला आहे असं आहे का? इंग्लिश टी जो मिळतो म्हणजे त्याच्यात खूप प्रकार असतात. म्हणजे व्हाईट टी ज्याला म्हणतात तर दॅट इज द बेस्ट क्वालिटी आणि मग इतर ग्रेडेशन्स असतात त्याचे. आपण जो चहा पितो इंडियात जो आपण उकळून-उकळून जो चहा पितो, तो ॲज बघायला गेलं तर सगळ्यात म्हणजे खालच्या दराचा चहा असतो. असं उच्च दराचा जो चहा आहे तो व्हाईट टी किंवा इव्हन ग्रीन टी वगैरे जे असतात, तर ते बेस्ट क्वालिटी असतात. चहाच्या म्हणजे पानांची जर आपण तुलना केली तर. पण त्याच्यात काही वेगळ्याने म्हणजे अजून खूप विशेष जास्त अँटीऑक्सिडंट्स आहेत किंवा काही असं आहे, अशातलं नसतं. कारण मुळात तो ज्या पद्धतीनं प्यायला जातो म्हणजे अँटीऑक्सिडंट्स आपल्याला चहातनं किती मिळणार आहेत. म्हणजे इफ आय कंपेअर अ कप ऑफ टी टू म्हणजे अ कप ऑफ भाजी म्हणजे 1 कप चहातनं मिळणारे अँटीऑक्सिडंट्स आणि मी 1 वाटी भाजीतनं मिळणारे अँटीऑक्सिडंट्स जर त्याची मी तुलना केली, तर मला भाजीतनं कधीही कितीतरी पटीने जास्त अँटीऑक्सिडंट्स मिळणार आहेत. तर त्यामुळे अँटीऑक्सिडंट्ससाठी कारण टी ड्रिंकिंगचा एक मोठा बेनिफिट हाच असतो, की तुम्हाला त्याच्यानं अँटीऑक्सिडंट्स मिळतायत, पण बिना कॅलरीजचे. मग जर तुम्ही इंग्लिश टी किंवा ग्रीन टी असं काही पीत असाल, तर त्याच्यात सहसा असा त्याच्यात साखर किंवा भरपूर दूध वगैरे असं घालत नाहीत. आणि त्याला असा एवढा जास्त उकळून-उकळून त्याचं असं बासुंदीसारखा चहा पण त्याला करत नाहीत. तर त्यामुळे तो बासुंदी चहा नसल्यामुळे किंवा मसाला बासुंदी चहा नसल्यामुळे त्याचे जे लाईट 0 कॅलरी अशा एका बेव्हरेज म्हणजे असं ड्रिंक म्हणून जे त्याचे बेनिफिट्स असतात, मग त्याच्यात ॲडिशनली तुम्हाला अँटीऑक्सिडंट्स मिळतात. पण हल्ली काय झालंय, की गेल्या काही वर्षात ग्रीन टीचं जे म्हणजे फॅड निघालं झालंय, की म्हणजे वजन कमी करायला पण ग्रीन टी पितात आणि शुगर कमी करायला पण ग्रीन टी पितात आणि सगळ्यालाच म्हणजे असं. तर तसं काही नसतं. ग्रीन टीनी वजन कमी होतं हे खूप मोठं मिथ आहे. याच्यामागे काहीही म्हणजे अर्थ नाहीये, काहीही सत्य नाहीये. तो खूप मोठा स्कॅम पण आहे. कारण तुम्हाला खूप जास्त महाग चहा विकला जातोय. बरेचदा तो चांगल्या दर्जाचा पण नसतो. वाटेल ते त्याच्यात मिक्स करून वगैरे दिलं जातात हर्ब्स किंवा असं नावानी त्याच्यात बरेच ब्लेंड्स हल्ली मिळतात आणि सगळे ह्या आशेने की मी हा 1 कप चहा प्यायले तर असं कुठल्यातरी मिरेकलनी म्हणजे असं जादुई पद्धतीनं माझं अचानक काहीतरी 1 ते 2 किलो फॅट कुठे असं गळून जाणार आहे, अशा ह्याच्यात सगळे पीत असतात. पण तसं काहीही होत नाही. तर त्यामुळे तुम्ही जर ग्रीन टी पीत असाल वजन कमी करायला किंवा इव्हन ट्विनिंग्स टी, टी बॅग्स वगैरेवाले खूप हर्बल टीज पण मिळतात हल्ली. तर तसे पण काही जर तुम्ही पीत असाल, की म्हणजे वजन कमी करायला किंवा साखर कमी करायला म्हणजे ब्लड शुगर कमी करायला वगैरे असं, तर तसं काहीही होत नसतं त्याच्यात. आणि पण फरक हा आहे दोन्हीत, की जसं मी म्हटलं तसं, की आपण एरवी जो मसाला चहा उकळून भरपूर बनवतो, तर त्याच्याने तुम्हाला ॲसिडिटी तुमची जास्त वाढू शकते. कारण तेवढा तो उकळलेला असतो. त्याच्यात जे टॅनिक ॲसिड्स असतात ते तेवढे जास्त असतात प्रमाणात. आणि हा जो नुसता डिप-डिपवाला किंवा ब्रू केलेला नुसता चहा जो असतो 1 मिनिटं उकळत्या पाण्यात पण जेमतेम त्याला ठेवलेला असतो. तर दॅट इज लाइक लाइटर म्हणजे त्यांनी तुम्हाला असं ॲसिडिटीसारखे प्रकार होत नाहीत. पण अजून काही भयंकर मोठे बेनिफिट्स होत असं पण काही नाही. मग चहात दूध
घालून प्यावं की नाही घालून प्यावं म्हणजे? काळा चहा चांगला का जास्त दूध घातलेल्या चहापेक्षा? एक तर पर्सनल इंडिव्हिज्युअल याच्यावर आहे, की म्हणजे मला कसा चहा आवडतो. म्हणजे मी जर चहात जर सेम म्हणजे त्याची पावडर जी आहे, ती सारखीच वापरते आणि त्याच्यात मी कोणी कोरा चहा पितंय आणि कोणी दूध घातलेला चहा पितंय, तर त्याच्यात काहीही म्हणजे फरक नसतो दोन्हीत. हे एक मात्र असतं, की जर मला दूध पचत नाहीये, मला जर दूध पचवायला म्हणजे काही त्रास होतो, लॅक्टोज इंटॉलरन्स असेल किंवा लॅक्टोज सेन्सिटिव्हिटी असेल, तर अशा वेळी जर मी ते दूध घालून पेले तर मला त्याने त्रास होऊ शकतो. पण अदर दॅन दॅट काहीच म्हणजे असं वेगळा नाही, फरक काही नाहीये त्याच्यात. डायबिटीजवाल्या लोकांनी मग चहात साखर घालावी का शुगर फ्री वगैरे असे ऑप्शन्स पण असतात, मग तसं घ्यावं? बघ आता जर तुम्हाला डायबिटीज आहे आणि तुम्हाला अर्थात ब्लड ग्लुकोज जर कमी करायचंय, तर तुम्ही साखरेवाला चहा नाहीच प्यायला पाहिजे. दॅट्स अ व्हेरी लॉजिकल सिनॅरिओ किंवा त्याच्यात असं अ, विचारण्यासारखंही काही नसलं पाहिजे खरं सांगायचं तर. कारण उगाच कशाला तुम्ही अजून ॲडिशनल साखर घेणार आहात ना म्हणजे कारण तुम्हाला जेव्हा जेवणातली जे काही अन्न खाताय, त्याच्यातलं पण जेव्हा आपल्याला डायबिटीज जर असेल, तर तेव्हा तुम्हाला मॅनेज करायला लागते. तुम्हाला कार्बोहायड्रेट, प्रोटीन, फॅटचा बॅलन्स. मग अशा वेळी तुम्ही वेगळ्यानी चहात साखर घालून तर नाहीच प्यायली पाहिजे. जर तुम्हाला डायबिटीज असेल, तर तुम्ही जे वेगवेगळे अल्टरनेटिव्ह स्वीटनर्स असतात, तर त्याच्यातले कुठलंही तुम्हाला जे आवडत असेल ते म्हणजे मग स्टिविया आहे, मग फ्रूट शुगर असो, एरिथ्रिटॉल असो, सुक्रोलोज, अस्पार्टेम जे असेल ते व्हॉटेव्हर सूट्स यू की म्हणजे तुमचं रिक्वायरमेंट आणि त्याची एक वेगळी चव असते कारण त्या सगळ्याची. तर तसं घालून प्या, म्हणजे चहा जर पिताय तर. पण अगेन बघ डायबिटीज आहे, तर म्हणजे फक्त साखरच मॅनेज करायचं असं नसतं ना. डायबिटीजवाल्यांना पण आयर्न म्हणजे हिमोग्लोबिनची गरज आहे, जरी तुम्हाला मधुमेह असेल किंवा साखर तुम्ही मॅनेज केली असेल. तर त्यामुळे तुम्ही जर असं म्हणायला लागलात, की मी शुगर फ्री घालून किंवा मी स्टिविया असं काही घालून मी 5 कप चहा पितो मग दिवसभर. जर तसं चालतंय तर मला डायबिटीज असेल तर. तर तेही रेकमेंडेड नाहीच आहे. कारण की शेवटी काय आहे, त्या चहामुळे तुमच्यात ते इन्हिबिटर्स जे येतात असं. कारण चहात असे आयर्न ॲब्झॉर्प्शन म्हणजे आपल्या शरीरात जे आपण खातोय, सपोज आता मी मेथीचा ठेपला खातीये, ठीक आहे. तोच जर त्याच्यातनं आता मेथीचा ठेपला किंवा थालीपीठ जर खाते, तर त्याच्यातनं जे मला आयर्न मिळणार आहे, तर त्या आयर्नला हे जे म्हणजे चहातले जे टॅनिन्स असतात, तर ते धरून ठेवतात. ते त्याला म्हणतात, "तुला नाही जाऊ देणार मी." ॲब्झॉर्ब नाही होत आहेत. मग तसं जेव्हा करतात, मग आपल्या आयर्न लेव्हल्स कमी होतात आणि ऑलरेडी आपल्याकडे एवढा जास्त आयर्न डेफिशियन्सी अनिमियाचा प्रॉब्लेम आहे, की सगळ्यांनाच म्हणजे त्यांच्यात लोह तत्व हे कमीच आहे सगळ्यांमध्ये. तर त्याच्यात मग एवढा चहा पिऊन का म्हणजे तुम्ही अजून जास्त आगीत तेल घालायचं? त्यामुळे म्हणून नाही म्हणतात. आता चहाबद्दल तर तुम्ही सांगितलं, मग चहा नाही, तर मग दुसरा ऑप्शन कॉफी. तर कॉफी चालते का मग? एक मिनिटं. मी चहा नाही म्हटले. मी म्हटले चहा कारण मला आवडतं चहा. तर मी चहाला नाही म्हणणार आहे. पण चहा जरी प्यायचा आहे तरी 2 कपच्या वर पिऊ नका असं म्हणते. आणि कॉफीचंही तसंच आहे. कारण कॉफीमध्ये तर स्ट्रेट अप कॅफीन आहे. आता कॅफीन हे आपल्याला माहिती आहे की त्याच्याने आपल्याला ते असं स्टिम्युलंट आहे. स्टिम्युलंट म्हणजे काय की कॉफी प्यायल्यावर का आपल्याला असं जरा थोडं जागं झाल्यासारखं किंवा थोडी एनर्जी आल्यासारखं असं का वाटतं? कारण त्याच्यातलं जे कॅफीन आहे ते लगेच आपल्या रक्तात पसरून आपल्याला असं झाडांवर असं पाणी शिंपडल्यावर कशी तशी छान होतात. तसं आपल्याला करतं कॉफी. मग ते कॅफीन असं एक पोटंट स्टिम्युलंट ऑफ सॉर्ट्स असल्यामुळे जर तुम्ही अति जर कॅफीन पीत राहिलात, तर तुम्ही तेवढे जास्त असे स्टिम्युलंट किंवा असे हे राहणार. मग अशा वेळी काय होतं, की जर आता एखाद्याला रात्री झोप नाही लागत आहे आणि मग ते कॉफी पितायत. म्हणजे सपोज 4च्या पुढे पण ते कधी-कधी 6-7 वाजता सुद्धा कॉफी पितात लोकं. काही जण तर रात्री सुद्धा कॉफी पितात. मग किंवा आता माझ्या लहानपणी पण असं व्हायचं, की सगळे पत्ते खेळत बसायचे उन्हाळ्याच्या सुट्टीत आणि मग नंतर कॉफी प्यायचे. तर आता आम्हाला लहान मुलांना काही फरक नव्हता पडत त्याच्यात. पण मोठ्यांनी तेव्हा तसं नको होतं करायला, कारण त्यांच्यापैकी बऱ्याच लोकांना ऑलरेडी म्हणजे झोपेचा त्रास होता. मग तुम्ही जर आता कॅफीन म्हणजे कॉफी जर वरचेवर पीत राहिलात किंवा जर मी सकाळी पण प्यायलेली जी कॉफी असते ना, तर कॉफीच्या कॅफीनचं हाल्फ लाईफ जे असतं, ते साधारण 8 ते 12 तास असतं. डिपेंडिंग ऑन द इंडिव्हिज्युअल मेटाबॉलिझम. म्हणजे याचा अर्थ हा, की मी जर सकाळी 8 वाजता कॉफी प्यायली आहे, तर त्याच्यातली निम्म कॅफीन जे आहे, ते रात्रीच्या 8 पर्यंत माझ्या सिस्टममध्ये राहतं. म्हणून मग जर मी आता रात्री पेले, तर ते रात्रभर मला जागा ठेवणार ना. कारण अर्ध्याहून जास्त तर राहणारच रात्रभर माझ्या सिस्टममध्ये. म्हणून जर तुम्ही कॉफी पीत असाल, तर ते असं एक सांगतात, की यू शुड नॉट हॅव एनी कॉफी आफ्टर 4 पीएम.
4 वाजल्यानंतर साधारणपणे तुम्ही कॉफी पिऊ नका. कारण म्हणजे मग जसं तुम्ही 4ला जरी प्यायलात, तरी रात्री 12 पर्यंत जरी तुम्ही झोपणार आहात असं म्हटलं, तरी त्यातल्या त्यात तोपर्यंत ते कॅफीन जे आहे ते जरा ओसरतं आपल्या म्हणजे रक्तातनं आणि मग तुम्हाला झोपेला त्रास नाही होत. कॅफीनचा अजून एक प्रॉब्लेम म्हणजे की ते खूप वेळा तुमच्या औषधांबरोबर इंटरॅक्ट करू शकतं. जसं आता हायपोथायरॉइडिझमची जर तुम्ही म्हणजे थायरॉक्सिनच्या जर तुम्ही गोळ्या घेत असाल, तर ते आणि त्याशिवाय परत तुम्ही कॉफी पण जर पीत असाल, तर काही जणांमध्ये ते इंटरॅक्ट होऊ शकतं त्याच्याबरोबर आणि मग जर तसं झालं, तर मग तुमचं जे थायरॉईड मेडिकेशनची एफिकसी आहे, म्हणजे त्याचं जे काम करण्याची क्षमता आहे त्या औषधाची, म्हणजे जे तुम्ही लिव्होथायरॉक्सिन घेत असता, तर ते कमी व्हायला लागतं. म्हणून जर तुम्हाला असं काही असेल, हार्मोनल इम्बॅलन्सेस वगैरे पण जर असतील, तर तुम्हाला कॅफीन इंटेक तुमचा कमीच ठेवायला लागतो. मी असंही ऐकलं होतं, की ब्लॅक कॉफी ही चांगली रादर दॅन नॉर्मल दूधवाली कॉफी. हेल्दी असं म्हणजे किंवा जिमवाले सांगतात म्हणजे असं, की ब्लॅक कॉफी प्या. ते का ब्लॅक कॉफी पितात? कारण ती अर्गोजेनिक असते. अर्गोजेनिक म्हणजे जसं मी म्हटलं ते स्टिम्युलंट आहे. तर तुम्ही व्यायाम करायच्या आधी जर मला कोणी असं छान जागं केलं, माझी शक्ती जर वाढवली, तर मला जास्त चांगला व्यायाम करता येणार आहे. म्हणून जिमला जायच्या आधी ब्लॅक कॉफी पिऊन जातात. म्हणजे तेवढंच जरा थोडं एनर्जी आपली जास्त वाढलेली असते असं. पण ह्याचा अर्थ हा नाही, की तुम्ही कॉफीत जर दूध घातलं तर त्याच्यातलं ते जे स्टिम्युलंट आहे ते कमी होतं. असं काही होत नाही. त्यामुळे तुम्ही यू कॅन हॅव व्हिचएव्हर यू वॉन्ट. पण लोकं ब्लॅक कॉफी का प्रिफर करतात? कारण बऱ्याच लोकांना दूध जे आहे ते पचत नसतं आणि मग जर तुम्ही आता काही दुधावाली कॉफी जर पिताय, तर मग त्याच्यात खूप वेळा साखर किंवा काही फ्लेवर कॉन्सन्ट्रेट्स किंवा असे सिरप्स वगैरे असे घातले जातात. मग ते जे खूप कॉन्शियस असतात म्हणजे जिम ब्रो टाइप्स जे असतात त्यांना म्हणतो आपण. तर ते जे असतात त्यांना ती साखर नको असते तेवढी एक्स्ट्रा म्हणून ते नाही हे पित असं. ओव्हरऑल चहा असो की कॉफी असो आपण त्याच्यात साखर घालून प्यायचंय का? हा थोडा विचार केला पाहिजे. एक तर म्हणजे दिवसभरातनं जर मी अर्धा-अर्धा चमचा असं 2 कप चहा किंवा कॉफी पितेय, तर फरक नाही पडत त्यानी. तेवढं तुम्ही करू शकता म्हणजे असं थोडीशी त्याचं कारण कडू चव असते ना, चहाला काय ना कॉफीला पण काय थोडी कडवट चव असते. मग ती घालवायला जर तुम्हाला अर्धा-अर्धा चमचा प्यायचं असेल आणि पण चहा प्यायचाच आहे किंवा कॉफी प्यायचीच आहे असं जर अगदी अट्टाहास असेल, तर मग तसं करू शकता. नाही तर बिना साखरेचं प्या. ते कधीही बेस्टच आहे. म्हणजे तुम्ही विदाऊट शुगर जर प्यायलात चहा किंवा कॉफी आणि त्याहूनही बेस्ट आहे की चहा कॉफी न पिणं. कारण त्यांनी काही असं म्हणजे देवाने दिलंय वाह! वाह! एवढं एकदम मोठं वरदान वगैरे अशातला काही भाग नाहीये तो. लोकं बरेच जण म्हणतात, की जर चहा किंवा कॉफीनी ॲसिडिटी जर होत असेल, तर मग त्याच्यासोबत काहीतरी खात जा. म्हणून मग आमच्या घरी तर मग बिस्किट किंवा असं खाकरा, टोस्ट खातात. तर मग ॲक्चुअली गरज असते का चहा कॉफी सोबत काहीतरी खायची? या प्रश्नाचं उत्तर मी देणार नाही. का बरं? कारण बिस्किटांवर मी वेगळा एपिसोड केलेला आहे. तो सुद्धा लगेच जाऊन बघा, की बिस्किटं किंवा खारी टोस्ट हे प्रकार काय असतात आणि ते म्हणजे खायचे की नाही खायचे, कसे खायचे, हे सगळं आम्ही एक्सप्लेन केलेलं आहे. परत लिंक इथे दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तर ती बघायची विसरू नका आणि तिथे त्याचं उत्तर मिळेल. मी नाही देणार आता इथे उत्तर त्याचं. तुम्ही म्हणालात, की कॉफीमध्ये कॅफीन असतं. तर असंही ऐकलंय, की डिकॅफ कॉफी म्हणून काहीतरी असं त्याच्यात कॅफीन नसतं. तर म्हणजे काय आहे ते? बघ डिकॅफ कॉफी म्हणजे काही पूर्णपणे त्याच्यात कॅफीन नाही अशातला भाग नाही. जर रेग्युलर कॉफीमध्ये 100 युनिट्स जर कॅफीन आहे, तर डिकॅफ कॉफीमध्ये 30 युनिट्स असतं. सो 33% म्हणजे 33% कॅफीन त्याच्यात असतं त्यात सुद्धा. तर त्यामुळे तुम्ही जरी डिकॅफ आता डिकॅफ आहे म्हणजे मग काही कॅफीनच नाही, मी हवी तेवढी पिऊ शकते अशातला भाग नाहीये. डिकॅफ कॉफी जरी पित असलात तरी सुद्धा जे मी 4 पीएमचा रूल सांगितला, तर तो पाळणं गरजेचं आहे. कारण 33% कॉफी पण तुमच्या शरीरात 8 तास पुढे राहणारच आहे ना. त्यामुळे तुम्ही जरी डिकॅफ प्यायलात तरी उत्तम आहे. दॅट इज स्टिल फाईन. पण तुम्ही त्याचं त्याचं डिकॅफ असल्यामुळे तुम्ही काही 8 वाजता प्याल किंवा मध्यरात्री कॉफी प्याल असं करून चालत नाही. चहा, कॉफी किंवा ग्रीन टी आता बेसिकली हे जास्त पिले जातात कारण पावसाळा आहे. मग याला दुसरं काही ऑप्शन्स आहेत का गरम जे पिऊ शकतो? हे बघ, ज्यांना चहा, कॉफी आवडतं त्यांना काही पावसाळा, हिवाळा काय पूर्ण इव्हन उन्हाळ्यात सुद्धा ते चहा पितायत. तर असं काही नाही, की म्हणजे ते वेदरमुळेच काही होतं असं. त्याला दुसरे अल्टरनेटिव्ह म्हणजे जसं आता मी चहाचं सांगितलं, की तुम्हाला त्याच्यात वेगवेगळे हल्ली ऑप्शन्स येतात, की म्हणजे एक झालं ग्रीन टीचा प्रकार झाला. दुसरा आहे, की तुम्हाला हल्ली जिंजरवाला किंवा लेमन ग्रासवाला किंवा लिंबूवाला असा चहा मिळतो. किंवा कॅमोमाईल टी किंवा जिन्सेंगवाले टी असे पण वेगवेगळे चहा मिळतात.
तर जास्मिन टी तसे तुम्ही पिऊ शकता. पण एक लक्षात ठेवायचं ह्या सगळ्यात पण, की खूप वेळा जसं आता कॅमोमाईल टी हा कामिंग असतो. पण तुम्ही कधी-कधी जर जिन्सर टी जर घेतलात किंवा जास्मिन टी घेतलं, तर काही-काहींना ते जास्मिन टी पिऊन सुद्धा रात्रीनं झोप लागल्यासारखं होतं. तर त्यामुळे ते प्रत्येक बेव्हरेज जे तुम्ही घेताय, की जे आता हे सगळे दुसरे जे चहा आहेत, ते नुसतंच ते टी बॅग तुम्ही साध्या पाण्यात घालताय. त्याच्यात बाकी काहीही वेगळ्यानं करायचं नसतं. म्हणजे नाही साखर घालायची, नाही काही दूध घालायचंय. असं ते पाणी त्या चहाचं पाणी पिणं असतं नुसतं. तर त्यात सुद्धा तुम्ही बघा एकदा जर तसं पीत असाल तर, की त्याने तुम्हाला कसं वाटतंय. कारण झोप ही तुमची ह्याच्यानेही इम्पॅक्ट होऊ शकते. म्हणजे सगळेच टी जरी ते त्यांनी स्पामध्ये विकले, तरी ते सगळे कामिंगच असतील असं काही त्याच्यातला नेम नसतो. मुळात आणि प्रत्येकावर इंडिव्हिज्युअली कसा त्याचा इम्पॅक्ट होईल हे पण आपण सांगू नाही शकत. त्यामुळे सगळ्यांनाच म्हणजे वेगवेगळा इम्पॅक्ट होतो असं. तर ते जरा बघा काय आहे. आणि हर्बल ब्लेंड्स जर घेत असाल म्हणजे बरेचदा वेट लॉस टी किंवा फॅट लॉस टी असे पण विकले जातात. तर ते मात्र काही घेऊ नका. खूप पैसे आले असतील तर कुठेतरी डोनेट करा. पण ह्या सगळ्या प्रकारात पडू नका. आता मी माझ्या घरच्यांना नक्कीच सांगणार आहे हा आपला एपिसोड बघायला. म्हणजे 5-6 कप चहावर नाही 1-2 कपवरच येतील ते. येस. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. तुमचे जे काही प्रश्न असतील किंवा अजून काही टॉपिक सजेशन्स असतील तर ते आम्हाला tassamarathi@gmail.com वर नक्की कळवा. तुम्ही आम्हाला ईमेल करू शकता. इव्हन कमेंट्समध्ये ह्या व्हिडिओच्या पण तुम्ही लिहू शकता. 2 व्हिडिओचे लिंक्स जे आहेत ते आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत जे आम्ही आधी केलेले आहेत. तर ते पण जरूर बघा. ॲसिडिटी आणि बिस्किटावरचे व्हिडिओ जे आहेत ते पण खूप छान आहेत, खूप माहितीपूर्ण आहेत. आणि तुम्हाला हे व्हिडिओ आवडले, नाही आवडले सगळ्यांपर्यंत तुम्ही शेअर केलेत, नाही केलेत ते सुद्धा मला कमेंट्समध्ये सांगा. कारण तुम्हाला माहिती आहे या सगळ्याची उत्तरं मीच देत असते, बरोबर? सो सगळ्यांना हा शेअर करायचं विसरू नका आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि कायम लक्षात ठेवा, तुमचं आणि आमचं सेम असतं.